यो कावळो है काय करता। मॅचबॉक्स कलेक्शनचा हा छंद माझा लहानपणापासूनचा आहे। नमस्कार गाववाल्यांनो, मी निकेत हळवे मालवणी टेल्स मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते। मित्रांनो, आता इंट्रोडक्शन आणि टायटल वरून तुमका कळालाच असात की मी खय चालले, बरोबर तेच चालले। तर चला माझ्या वांगडा। तर मंडळी, थंय जाऊच्या आधी या कन्फ्युजन होता आता दूर करते। काय बरीच लोक सोशल मीडियावरती माका अनिकेत अनिकेत असं म्हणतात, तर ॲक्च्युली माझं नाव अनिकेत नाही तर निकेतच असा। काय थोडा युनिक पण निकेतच आता आडनाव माझं आडनाव हळवे असा, हलवे हडवे असं नाही पण बरीच लोक माका बघा तुम्ही हे मेरा आडनाव काय रे हलवे बघलास ना असा। चला आता जाऊया। जागोजागी लागलेले असे बॅनर मुंबईची वाट लावतात। सो गाईज, फायनली आम्ही पोहोचलो काला घोडा फेस्टिवल मध्ये आणि माझ्या वांगडा माझा मित्र शुभम गुप्ता। आडनाव जरी गुप्ता असला तरी सॉलिड मालवणी बोलता न बोलू कोणाक सांगतले भांडूप राहते ना। भांडुपला राहता ना, भांडूप जिथे कोकणी संस्कृती जपली जाते। चला आता जाऊया। चला। नमस्कार, आपण बघू शकता इथे हे जे अर्थ आहे आपली पृथ्वी आहे आणि पृथ्वी आपली जी समुद्र आहे आपल्या पृथ्वी तो ओशन्स आपले प्लास्टिकच्या या वेस्ट आहे त्यामुळे खराब झाले आहेत। आपण जे कचरा करतो तो समुद्रात टाकतो त्यामुळे समुद्र वेस्ट आपले सगळे वेस्ट समुद्रात जात आहे आणि त्यामुळे समुद्र आपले खराब होत आहेत। हे आपल्याला कमी केलं पाहिजे, वाचवलं पाहिजे। आणि हे जे आहेत हे फॉसिल फ्युएल्सच्या बाईक्स आहेत त्या आपण रिप्रेझेंट करतो। या ठिकाणी फॉसिल फ्युएलचा यूज आपण कमी केला पाहिजे, पेट्रोल डिझेल नाही वापरलं पाहिजे आणि त्याच्याऐवजी इलेक्ट्रिक बाईक्स आपण या ठिकाणी वापरल्या पाहिजेत। काळा घोडा फेस्टिवल यो 1999 साली सुरू झालो आणि या फेस्टिवलची लोकप्रियता एवढी वाढत गेली की देशभरातून नाही तर जगभरातून लोक हा येतात आणि आपली कला सादर करतात। मागे कावळो काय करता रे? मी की हो अरे गुप्ता, चप्पल बघ किती मोठी आहे। असे चपले घसरतात ना, मनान घसरगुंडीच केली बघ। काळा घोडा फेस्टिवलला पांढरा घोडो काय करता? गुप्ता, या झाडावर बघ किती पतंगी अडकले आहेत। खूप रे, खूपच आहे। आपल्या भांडूप मध्ये नाही अडकण्यात झाडावर, किती माहितीये का? कसं का? कारण आपल्या भांडूप मध्ये झाडच रवली नाहीत। डीप रे डीप। मग आहे ना डीप, म्हणून झाडे लावा झाडे जगवा, मग असे पतंगी अडकतले। मग आपल्याला नवीन नवीन पतंगी खरेदीची गरज नसा। चला इथे असे टॅलेंटेड आर्टिस्ट बसलेले असतात आणि ते तुम्हाला तुमचं चित्र काढून देतात। माझं नाव विलास भड आहे आणि मी ॲक्च्युली पिलुमिनिस्ट पण आहे। म्हणजे पिलुमिनिस्ट म्हणजे मॅचबॉक्स कलेक्टर आणि आर्टिस्ट पण आहे। मॅचबॉक्स कलेक्शनचा हा छंद माझा लहानपणापासूनचा आहे आणि तो कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचावा किंवा माझं आर्ट आणि मॅचबॉक्सेस हे दोन्ही एका फॉर्म मध्ये कसे एकत्र करता येईल हा एक साधा प्रयत्न होता। जेव्हा मला हा राजा नावाचा मॅचबॉक्स सापडला तेव्हा मला असं वाटलं की अरे
माझा मॅचबॉक्स राजा पण होऊ शकतो. म्हणजे त्याची माझ्यासाठी खूप व्हॅल्यू वाढली होती. ती व्हॅल्यू तशीच ठेवायसाठी आणि किंवा मग ती प्रदर्शित करायसाठी म्हणून मी माझ्या पेंटिंगच्या कन्सेप्टमध्ये याला ट्रान्सफर केलं. आणि त्याच्यासाठी जे टायटल मी वापरलं की इच डॉग हॅज हिज डे, म्हणजे हर कुत्ते का दिन आएगा. इन जनरल राजा मॅचबॉक्सेस जो आहे तो पोर्ट्रे करतो आहे सुपर ह्युमन बिंग, आणि स्ट्रे डॉग जो आहे तो पोर्ट्रे करतो आहे इन जनरल ले मॅन अँड द एंटायर एनिमल कम्युनिटी. सो हाऊ दिस, बिकॉज ऑफ जस्ट नॉलेज अँड बिकॉज ऑफ द टेक्नॉलॉजी and brain, how we are empowering and we are grabbing everything from the nature, and that is what the selfishness I want to portray through this installation. Thank you. यो फेस्टिवल तुमका आरसा पण दाखवता की तुम्ही किती पाण्यात असा. परत तास काय डीप डीप डीप. साहेब काय म्हणता? काय मस्त छान मजेत. तुम्ही बोला साहेब. माईक चालू आहे का बघा? लेट हो चालू आहे चालू आहे. तोबा तोबा तोबा, थारा मूड खराब कर दिया. हो हो. कसं वाटतंय? अरे खूप छान वाटतंय. दरवर्षी येत असतो ना. हो का? मग हे बघा हे क्रिएटिव्हिटी चालू आहे. काय क्रिएटिव्हिटी दांडू. गाववाल्यांनो, याका तुम्ही ओळखतच असाल, किरण तांबे, गोस्ट रायटर त्या व्हिडिओ मधलो, आणि आमचे मिलिंद खानविलकर. सो गाईज, काला घोडा फेस्टिवल मधून मी आताच घरी इले. खूप चांगला एक्सपिरियन्स होतो. तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. निकेत दळण घेऊन ये. अगे तू जा ना. एवढं मोठं घोडं झालं पण 5 पैशाच्या कामाचं नाही. तुम्ही शेअर करा.